भारतीय जनता पक्षाचे इकडले जे अध्यक्ष आहेत सन्मान्य चंद्रकांत पाटील, त्यांनी फार एक ऐतिहासिक विधान केलं आहे की या देशात दुसरं कोणी काम करत नाही, जगात दुसरं कोणी काम करत नाही, ना बायडन करत, ना पुतीन करत, ना प्रधानमंत्री ब्रिटनचे जॉन्सन करत किंवा जे कोणी आहेत ते, ना झेलन्स्की करत, फक्त प्रधानमंत्री मोदी हे 22 तास काम करतात. 24 तासातले 22 तास काम करतात समजून घ्या. त्यांना फक्त 2 तास जेमतेम झोप मिळते. पण चंद्रकांत दादा पाटलांचं असं म्हणणं आहे की ते आता संशोधन करतायत की ती 2 तास झोप जी आमच्या प्रधानमंत्र्यांना मिळते तीही मिळू नये आणि 24 तास त्यांनी देशाची सेवा करावी असं ते म्हणतायत. हे ऐकून खरोखर प्रधानमंत्र्यांची ही 2 तासाची झोपसुद्धा उडाली असेल. ही चमचेगिरीची हद्द आहे. अशी चमचेगिरी या देशामध्ये, चमचेगिरी यापूर्वी झाली आहे गेल्या 60 वर्षात. महात्मा गांधी नाही चमचे होते, सरदार पटेल आले चमचे तो सबके पास आहे, लेकिन ऐसे चमचे हमने देखे नाही. संजय राऊत यांनी चमचेगिरीची भाषा करणे म्हणजे जगातील सर्वात मोठा विनोद आहे. जगविख्यात चमचा म्हणून महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यापासून ज्याने पवारांची चमचेगिरी केली, ज्याने उद्धव ठाकरेंची चमचेगिरी केली, त्यांना बोलण्याचा काहीही अधिकार नाही. नरेंद्र मोदी किती तास काम करतात हे देशानेच नव्हे तर जगाने मान्य केले, परंतु तुमची व्यक्ती ज्याच्यासाठी तुम्ही चमचेगिरी करता ते किती वेळा बाहेर पडतात आणि किती तास काम करतात हा संशोधनाचा विषय. संजय राऊत साहेब, तुम्ही महात्मा गांधीला देखील चमचे होते म्हणून म्हणालात, नेहरूला चमचे होते म्हणालात. मला वाटतं की हा काँग्रेसचाच नव्हे तर या देशाचा अपमान आहे की महात्मा गांधींबद्दल, नेहरूंबद्दल बोलणं हा देशाचा अपमान आहे. माझं स्पष्ट मत आहे की आपण या विषयावरती माफी मागितली पाहिजे. माननीय नरेंद्र मोदीची माफी मागितली पाहिजे, राष्ट्रीय काँग्रेसची माफी मागितली पाहिजे, महात्मा गांधींची माफी मागितली पाहिजे आणि या देशाची देखील माफी मागितली पाहिजे.